मी असा तसा होतो तर मला मुख्यमंत्री का बनवले? बीएसटी चेअरमन, मंत्री, आमदार, मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेता पदे का दिली, असा सवाल माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आज येथे केला. राणे गप्प बसतील असं कोणाला वाटत असेल तर तसं होणार नाही. निवडणूक होऊ दे, त्यानंतर माझ्या विरोधकांची तोंडे कायमची बंद करेन, असा इशारा देत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निकालात जिल्ह्यातील 3ही जागा भाजपच्या असतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजन तेली यांच्या प्रचारासाठी श्री राणे आज सावंतवाडीत आले होते. ऑक्टोबर रोजी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षातर्फे सन्माननीय राजन तेली यांना पुरस्कृत केलेला असल्याने त्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे. या सभेला माझ्यासोबत उपस्थित असलेले आपले लोकप्रिय उमेदवार सन्माननीय राजन तेली, सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय संदीप कुडतरकर, सन्माननीय संजीव परब, सन्माननीय राजेश हाटले, सन्माननीय राजू बेग, अन्नपूर्णा कोरगावकर नगराध्यक्ष, सन्माननीय पंकज पेडणेकर, सभापती गुरुनाथ पेडणेकर, मंचकावर उपस्थित असलेले अन्य मान्यवर, समोर बसलेले पत्रकार मित्र, सावंतवाडीची सर्व वडीलधारी मंडळी, बंधूंनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, निवडणूक जवळ येते आहे. जशी जशी जवळ येते तशी प्रचाराची आणि आरोपाची रणधुमाळी सुरू आहे मोठ्या प्रमाणात. निवडणूक हा विषय राहतो बाजूला, पण एकमेकावर टीका करायचे काम काही पक्षाकडून, विशिष्ट पक्षाकडून होत आहे. आम्हाला या जिल्ह्यात तरी राजकारण नकोय, आम्हाला विकास हवा आहे, आम्हाला प्रगती हवी आहे, आर्थिक समृद्ध हा जिल्हा आम्हाला करायचा आहे, सुखी आणि समाधानी समाज घडवायचा आहे. आणि ते घडवण्याची कुवत, क्षमता ज्या पक्षाच्या उमेदवारांमध्ये, आमदारांमध्ये आहे त्यांनाच आम्हाला निवडून द्यायचे. बांधवांनो, तुम्ही सर्वांनी या निवडणुकीमध्ये उरलेल्या दिवसात प्रचारक व्हायला पाहिजे. चिडेपोटी, चीड कशाची? गेली 10 वर्ष या ठिकाणचा आमदार दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडीचा आमदार निष्क्रिय आहे. निष्क्रिय, काही काम नाही. आणि काय केलं असेल मला त्याला सांगणं, सांग रे बाबा, ही निवडणूक आता जवळ येऊन टेपली आहे, सांग तू काय काम केलंस, रस्त्याची किती कामं केली, किती पैसे आणले, ब्रिज किती केले, विहिरी न पाणी योजना किती दिल्या, पर्यटन हा जिल्हा आहे, पर्यटनासाठी काय आणलंस, काय दिलंस, कोणती योजना, काय केलं ते सांग, काम सांग, कार्य सांग, तुझं कर्तृत्व सिद्ध कर आणि मागलं मत, आमचं काही हरकत नाही. उमेदवाराने हेच तर करायचं असतं. उमेदवारांनी तुम्ही मला निवडून दिल्यास हे मी करणार आहे हे सांगावं लागतं. मागील 5 वर्षात जर आमदार असेल, मागील 5 वर्षात मी सांगितल्याप्रमाणे हे केलं, पुढील 5 वर्षात हे करीन हे सांगणं आवश्यक आहे. काय केलं? पालकमंत्री काही नाही. जिल्ह्यात काय दिसतंय का, मतदारसंघात दिसतंय का, जनता खुश आहे का, समाधानी आहे का, याला उत्तर नाही. नाही समाधान.
केल्यानंतर झोपते का? करायचं होतं, बुद्धिमत्ता वापरायची होती. या माणसाची विकासाची दिशा माहित आहे का? त्याला कळतं तरी काय विकास कशात आहे, कसा करायचा? मी विधान परिषदेमध्ये होतो ज्या वेळेला मंत्री झाले 14ला, आणि यांच्याकडे राज्यमंत्री होम आलं आणि त्या दिवशी होमचे प्रश्न होते. मी कधी माझ्या राजवडीत विधिमंडळात राज्यमंत्र्यांना प्रश्न विचारत नाही. विचारलं तर कॅबिनेट मंत्री, पण राज्यमंत्र्यांना. पण सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आहेत आणि म्हणून मला एक प्रश्न विचार. एक तर माझ्या प्रश्नाला उत्तर द्यायला जागेवर उठे ना, सगळे हाऊस मध्ये बोला, ओ केसरकर उठा उठा उत्तर द्या. इकडे तिकडे चष्मा सावरत वगैरे उठला, तोंडातून शब्द येईना. शेवटी मुख्यमंत्री उठले आणि उत्तर दिले. त्या सभागृहात जोकर म्हणून उभा राहिल्यानंतर, कोण उभा राहिल्यानंतर जोकर म्हणून लोक आमदार असतात, तर त्याचं नाव दीपक केसरकर. आणि विचित्र उभा राहतो, त्याचा चष्मा कुठे घालतो, बोलतो कुठे, पाहतो कुठे. माझ्यावर चेष्टा होते त्या सभागृहात, दोन्ही सभागृहात. या सिंधुदुर्गाने, या कोकणाने अतिशय तरबेज, हुशार, बुद्धिवान चांगले संसद दिले, संसदपटू दिले, लोकसभेत दिले, विधानसभेत दिले, विधान परिषदेत दिले. बॅरिस्टर नाथपैने इतिहास आपल्या समोर उभा केला. त्यावेळेचे पंतप्रधान आमचे बॅरिस्टर नाथपै उभे राहिले. प्रश्नचिन्ह पडायचे, यांना उत्तर कसं द्यायचं. बुद्धिमत्ता काय आहे ते त्यांनी तेव्हा दाखवून दिलं. त्यानंतर आले माननीय प्राध्यापक दंडवते साहेब बंधू, देशाचे अर्थमंत्री झाले. एक लोकप्रिय व्यक्ती म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ख्याती होती. हुशार खासदार, मंत्री म्हणून त्यांची ख्याती. त्यानंतर आले प्रभू, त्यानंतर आला निलेश. हे सगळे आले आणि सगळ्यांनी आपल्या मतदारसंघाची, कोकणाचं नाव राखलं. पण आज काय, आज विधान परिषद असो, सभा असो, या मंत्र्याची चेष्टा होते. काय म्हणा, तू का नाही अभ्यास करून जात, का नाही वाचून जात, काय येतं त्याला सांगावं, मला काय बोलतो. आता मला वाटतं राजेनं जाणत असेल, मला माहित नाही, इथे आल्यावर कळलं. गोव्याला राज्य कोणाचं आहे? भाजपचं आहे. महाराष्ट्रात राज्य कोणाचं आहे? भारतीय जनता पक्षाचं आहे. मग गोव्याचे मंत्री इथे येणार, त्यांचं कर्तव्य आहे प्रचाराला. साधा एवढं व्यवहारी ज्ञान नाही माणसाला. म्हणे स्पर्धेमध्ये येतील, हे आणतायत का स्पर्धेमध्ये, गोव्याच्या स्पर्धेमध्ये आपण येऊ नये किंवा यावं, यासाठी त्या मंत्र्यांना वगैरे. काय मला कळत नाही, काय संबंध. मग पर्यटनासाठी तू काय केलं? गोवा पुष्कळ पुढे गेलाय पर्यटन. गोव्यामध्ये लाखोनी पर्यटक येतात, शेकडोनी विमानं येतात. गोव्याला तेवढे हॉटेल्स आहेत, तसे रस्ते आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, सगळं काय. पर्यटनाला आवश्यक त्या गोष्टी गोवा सरकारने केल्या. तू 5 वर्षात केला. इथली कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी प्रयत्न केला. होम मिनिस्टर स्टेट आहे ना, काय केलं बदल? काही नाही. पालकमंत्री म्हणून इथले रस्ते वळणासाठी अतिशय उपयुक्त असे केलेच का चांगले? पर्यटकांना कुठलाही धक्का न लागता प्रवास करू शकतील. रस्ते म्हणून पर्यटक मुद्दाम म्हणून गोव्यात सावंतवाडी येतील असे रस्ते केले, पाण्याची व्यवस्था केली. आताच राजन केले म्हणा, अनेक गावात प्यायला पाणी नाही.
लाज वाटली पाहिजे. 5 वर्षात पाणी देऊ शकला नाही काय, कदाचित ह्याच्यातच पाणी नसेल तर पाणी काय देणार. माणसात रग लागतो, काम करण्याची ईर्ष्या लागते. लोकांनी मागितलं का देण्याची शक्ती म्हणा, ताकद म्हणा, बुद्धिमत्ता लोकप्रतिनिधीमध्ये असली का तो काम करतो. पण यांनी काही केलं, काही नाही. आणि काही न करता यांच्या प्रचाराला आले शिवसेनेचे कार्याध्यक्ष. नाव घेतल्यावर पत्रकारांचे सगळ्यांच्या नजरा माझ्या येत्या. गेले 2 दिवस पिडतायत. बोला बोला, त्यांच्यावर काय बोलावं. एखाद्या कर्तृत्ववान माणसावर बोलावं, काम आणि कार्य करणाऱ्या माणसावर बोलावं. काय काम करतो तो. त्यांनी आमच्या कोकणाला, सिंधुदुर्गाला विकासासाठी काय केलं, विकासामध्ये योगदान काय सांगावं त्यांनी. ही कामं आम्ही केली. जसं मी सांगतो, सीवर्ड आम्ही आणलं, दोडामार MIDC मी आणली, रेडी पोर्ट मी आणलं, चौपदरी रस्ता मी सँक्शन करून दिल्लीहून आणला. अनेक कामं मी सांगू शकतो की मी आणली. याने एक तरी सांगावं, याच्या मंत्र्याने एक सांगावं, याच्या आमदाराने एक सांगावं. या जिल्ह्यात लोकांना काय पाहिजे हे तरी या लीड नेत्याला माहिती आहे. आता संदीप सांगितलं, 18 मिनिटं बोलला भाषण, त्याच्यावर जाऊच शकत नाही. मला माहिती, त्या 18 मिनिटात नारायण राणेवर 15 मिनिटं काय नारायण राणे असा तसा. तू मुख्यमंत्री का तुम्ही केलात मला, मी असा तसा होतो ना, तर मला एवढी पद का दिली. शाखा प्रमुख पद दिलं, नगरसेवक पद दिलं, BST चेअरमन 3 वर्ष दिलं, आमदारकी दिली, नंतर मंत्री दिलं, मुख्यमंत्री दिलं, अपोजिशन लीडर दिलं. किती पद दिली, का दिलं. मग तुझी लायकी होती तर याला का नाही बाळासाहेबांनी दिलं, काहीतरी दिलं का. काही नाही. तो पण मी शिवसेना असल्यावर हा माणूस डोकं वर काढत नव्हता, विषयावर धरून बोलत नाही. विकासाबद्दल, महाराष्ट्राच्या विकासावर याला काही ज्ञात नाही, माहिती नाही, अज्ञान आहे. त्याला टीका करून गेलो काय, राणे आता गप्प बसतील. नाही, मी निवडणूक होईपर्यंत 24 रिझल्ट येईपर्यंत काय बोलणार. 25 पासून माझाच दिवस आहे. मातोश्रीच्या समोर जाऊन बोलेल मातोश्री, आणि असं बोलेल कायम तो तोंड बंद होईल. अरे मागच्या वेळेला पण मी पोटनिवडणुकीला उभा होतो. पोटनिवडणूक माननीय बाळासाहेब पण आले, हे पण आले. कमी बोललात माझ्यावर. पूर्ण शिवसेना सिंधुदुर्गात आली. पाडू शकलात. डिपॉझिट जप्त केले मी, डिपॉझिट जप्त. आताही मी तुम्हाला सांगतो, या वेळेला 3च्या 3 उमेदवार सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली, देवगड आम्ही जिंकणार, भाजप जिंकणार. उगाच पुसारखे मारो, ताकद आहे का. आयुष्यात कोणाला कानफडात मारला नाही. आणि भाषा बघा, वाघा बिघाचं नाव घेतो, रे शेळी मेंढीचं नाव घेतो, थोडं शोभत नाही. वाघ काय बोलतो. आणि मी ठरवलं, निवडणूक संपली का समाचाराचा घ्यायचा आणि ते सगळं कोंडीकडे स्वतःच्या हाताने काहीतरी करतो का. एकदा मी एका वृत्त मुलाखत घेतो, मी मर्द आहे. अरे मर्द कधी सांगतो का मी मर्द आहे. मर्दांची दाखवावी लागते हो. हे काय मर्दांची दाखवायला लागते ना, तर असं मी मर्द आहे, मर्द आहे. अरे लोक म्हणते मर्द दिसत नाही, कसा राहतो, वागतो कसा, बोलतो कसा. टीका करा, सांभाळून कर. मला पाहिलंय काम करताना. शिवसेना जन्मापासून वाढत गेली असताना जी काही त्यांनी जरी वाढवली, वाढीमध्ये ज्यांचा सहयोग आहे त्यातला नारायण राणे एक आहे, त्यातला नारायण. आणि
त्यामुळे तोंड बंद कर. इथे याच्या शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना मला सांगायचं, तुमच्या पक्षाने या कोकणाला सिंधुदुर्गाला काय दिलं ते सांगा आणि मत मागा. बंधू भगिनीनो, आमच्या सिंधुदुर्गातल्या मतदारानो यांनी काही दिलं नाही, काही आणलं ते आम्ही आणलं, भांडून आणलं. सरकार असो नसो आपलं, त्या मुख्यमंत्र्याची सरकारची भांडून मी सगळ्या योजना आणल्या, सगळ्या योजना आणल्या. सीवर्डचं सांगतो तुम्हाला, देशातील पहिली योजना सीवर्ड, देशातली पहिली योजना केंद्र सरकारने ठरवलं महाराष्ट्राला द्यायची. महाराष्ट्रात आली, मंत्रिमंडळाची बैठक झाली, मी मंत्रिमंडळात होतो. प्रत्येक जण म्हणाला आमच्या जिल्ह्यात, पुण्याचे लोक म्हणाले पुण्याला द्या, तटकरे म्हणतो रायगडला द्या, आमच्याकडे समुद्र किनारा आहे. सगळं बोलून झाल्यावर बोल मला बोलायचं. मी बोललो सीवर्डला उपयुक्त जागा ही मालवण मध्ये आहे, तुम्ही या मालवण मध्ये प्रोजेक्ट न्या आणि त्या ठिकाणी यशस्वी होईल. गोवा जवळ आहे म्हणून विमानतळ होतोय, अतिशय यशस्वीरित्या सीवर्ड चालेल आणि पर्यटन जिल्हा देशातील एकमेव सिंधुदुर्ग आहे. मंजूर झाला. मी त्याच वर्षी बजेटमधून 100 कोटी जमीन खरेदी करायला ऍडव्हान्स आला. 100 कोटी जमा केले कलेक्टरच्या तिजोरी. 5 वर्ष आंधळा तिथे पालकमंत्री होता. 1 इंच तरी का, 1 वीट तरी ठेवली का बघा सीवर्डची त्यांनी. 100 कोटी परत गेले तिजोरीत महाराष्ट्राच्या. काय करू शकला? लाज नाही वाटत? मी विकास केला म्हणतो. एक सीवर्डनी संपूर्ण देशाच्या समोर सिंधुदुर्ग पर्यटन जिल्हा झालाय. तिथे सीवर्ड आहे. अरे अमेरिकेत सीवर्ड आहे, सिंगापूरला आहे, चायनाला आहे, आणि नंतर आपण म्हणू भारतामध्ये महाराष्ट्रात आहे. त्या आणू शकला नाही कपाळ करंट. त्यावेळेला किंमत होती 1,500 कोटी, आज 2,500 कोटी पर्यंत झाली. परवा मुख्यमंत्र्यांनी कमिटमेंट दिली, जाहीर भाषणात सांगितलं येणाऱ्या 2 वर्षामध्ये आम्ही सीवर्ड पूर्ण करू. तेव्हा हा पालकमंत्री नसेल, हा नसेल. एक तर निवडून येत नाही तर पुढे मंत्री व्हायचा काय प्रश्न नाही. मंत्री पण झाला तर मी जाहीर सांगू शकत नाही, मला माहिती आहे कसा झाला. अगदी खोटं बोलूनच झाला, काय खरं नाही. शिवसेनेच्या कोट्यातून झाला, पण होण्या अगोदर मुख्यमंत्री भेटून गेला, पुढची निवडणूक तुमच्याच पक्षात. मुख्यमंत्री वाटलं पुढच्या वेळेला आपल्यात येतोय, चला जाऊ दे, देव मंत्रीपद दिलं. हा बेडकापेक्षा फार गतिमान उड्या मारतो. आता त्याने पाहिलं आता काय खरं नाही, मला घेऊ नये भाजपात, एवढे प्रयत्न ना, रोज त्या मुख्यमंत्र्यांनी छळ फोन करू. कधी कधी मी मुख्यमंत्र्यांबरोबर असायचो आणि तिथे पुन्हा ठेवला का सांग बघा केसरकरचा फोन. मी काय नाचायचं, मूर्ख माणूस आहे. कोणाचे संबंध काय, कोणाचा दर्जा काय, तू कुठे, नारायण राणे कुठे. अरे मी राज्याचा मुख्यमंत्री झालो, तुझं काय. तर बांधवानो, ही निवडणूक आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे. मी या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जे जे विकास कामं केली, प्रगती केली तुमच्या समोर आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पश्चिम महाराष्ट्राच्या स्पर्धेत आहे विकासाची बाब. मी असताना पालकमंत्री सांगली, सातारा, कोल्हापूर हे विकसित जिल्हे महाराष्ट्रातले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न सांगलीपेक्षा 1,000 आणि जास्त त्यावेळेला मी बनवले. 1,000 आणि पुढे. एवढं गतिमान रीतीने प्रगती होत असताना हा याचा अपशगुन झाला की सरकारने केला, म्हणून विकास थांबला. आपल्याला परत गतिमान रीतीने न्यायचं आहे, समृद्ध करायचं आहे. मुंबई पुण्यानंतर तिसरं नाव सिंधुदुर्गाच्याच विकासाचं यायला पाहिजे, असं आपल्याला जिल्हा बनवायचा. आज शिक्षणात पण आपण पुढे आहोत, शिक्षणात पुढे आहोत. उद्या शैक्षणिक क्षेत्रात
अशी प्रगती होऊ दे की आपल्या इकडची तरुण तरुणी उद्योजक होतील, IAS होतील, IPS होतील, फॉरेन सर्व्हिस मध्ये असतील, मोठे मोठे पगार घेतील आणि आर्थिक समृद्धी आपल्या घरोघर दिसेल असा आपल्याला सिंधुदुर्ग सुखी समाजाचा सिंधुदुर्ग जिल्हा आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी काय लागतं बांधवांनो? आमदार कसे लागतात? तत्पर लागतात, खोटं न बोलणारे लागतात, काम करणारे लागतात, मेहनत करणारे लागतात. फार वाचावं लागतं, वाचून बोलावं लागतं, त्याला वक्तृत्व असावं लागतं, तर यशस्वी होतो. असा होत नाही विधी मंडळ. आणि म्हणून बांधवाला आम्ही दिलेले उमेदवार तिन्ही भारतीय जनता पक्षाने निवडलेले उमेदवार अतिशय योग्य आहेत. तुमची जी कामं आज सांगितली, जी कामं त्यांनी पाहिली, ती कामं पुढच्या 5 वर्षात शिल्लक ठेवणार नाही, ही मी हमी देतो त्यांच्या होते. काय राशील? एक उदाहरण अजून तुम्हाला देतो, ते आवश्यक आहे, कोणी दिलं नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये 150 इंच या वर्षी तर जास्त पाऊस पडला, जवळपास 5000 मिली पाऊस पडला आपल्या जिल्ह्यात यावेळेला. एवढा पाऊस पडूनही आपल्याकडे पाऊस पडला का विथिन हाफ एन आवर म्हणजे अर्ध्या तासात समुद्राला पाणी मिळते, पाणी साचलं जात नाही. तेवढे आपल्याकडे धरणं नव्हती. मी धरणं सँक्शन केली, चालू कामं झाली, या 5 वर्षात पैसे आले नाही, काम बंद. जेव्हा पैसे येतील, कामं पूर्ण होतील, ते महाराष्ट्राची सरासरी 18.5% आहे. पाण्याची सिंचन क्षमता 18.5. ही धरणं पूर्ण झाल्यावर आपण महाराष्ट्राच्या बरोबर 18.5% पाण्याची सिंचन क्षमता जाईल. प्यायला पाणी, शेतीला पाणी, उद्योगांना पाणी, सगळ्या गोष्टीला पाणी खर्च होऊन पण पाणी शिल्लक राहील, एवढं पाणी आपल्या जिल्ह्यात आहे. पण त्याचे योग्य नियोजन व्हायला. मी त्यासाठी तेव्हा असं योजलं. सिंधुदुर्गात कॅबिनेट घेतली, मी मागणी केली कॅबिनेट घ्या. अशोक चव्हाण मुख्यमंत्र्यांनी मान्य केली आणि घेतली. तिथे मी त्यांना एक सांगितलं की तुम्ही आता आलात सगळे सिंधुदुर्गात, पण काहीतरी बक्षीस देऊन जा, एक योजना देऊन जा. सगळ्या मंत्र्यांना माहित नव्हतं की मी काय तयारी केली आहे, योजना कुठली सांगेल आणि अशी मोठी असेल असं माहित नाही. ते सगळं बोलले, सांगा राणे सर एक योजना सांगा, देऊन जाऊ. मी बोललो मला तिलारी प्रकल्पातून मालवण पर्यंत पाणी येईल, तिलारी, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि मालवण संपूर्ण किनारपट्टीला फिरेल अशी नळपाणी योजना टाका, सुरू करा. मला बोले एस्टिमेट काढलंय. मी एस्टिमेट चीफ इंजिनियरला सांगितलंच होतं. हो बरं, तो बोललो 258. हो राणेसाहेब फार. मी बोललो मोठी आहे, पर्यटन जिल्हा आहे, समुद्रकिनाऱ्याचं आकर्षण आहे, पर्यटक समुद्रकिनारे येतात, मग पाणी नसेल तर कोण येईल, तुम्हाला द्यावं लागेल. शेवटी बऱ्याच वेळ वाद घातला. शेवटी मुख्यमंत्री बोलले ठीक आहे, दिली. तिची सुरुवातही केली, भूमिपूजनही केलं. कर्नाटक मधला कॉन्ट्रॅक्टर होता, कर्नाटक मधला, आणि त्याला सांगितलं का अडचण आली ना तर तुम्हाला सांग, कोणी व्यक्ती आणला. काही लोक व्यक्ती आणायची, तोडांग मार म्हणून सुरुवात झाली. मग फोन केल्यावर थांबायचे, बिचारे पुढे त्रास द्यायचे. शेवटी 14 साल उजाडलं, नवीन मंत्रिमंडळ आलं आणि नवीन मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांचे सत्कार करायचा होता सिंधुदुर्गाच्या पालकमंत्री. काय सत्कार कार्यकर्त्यांनी पैसे नाही काढले, मंत्र्यांनी पैसे स्वतः पदाचे नाही दिले. माझ्या सत्कारांना हे पैसे घ्या नाही, कॉन्ट्रॅक्टरकडे मागितले 25 लाख द्या सत्कार करा. त्यांनी दिले सत्कार. मला फोन केला, मला दिले. त्यानंतर त्यांनी काही वर्षानंतर 1-2 वर्षानंतर त्याला परत बोललो आणि त्याला सांगितलं मला एवढे कोटी पाहिजे. तो लांब पैसा आधी नाही देत असतात, काम बंद करतो. तो काम बंद केला, निघून गेला.
एवढी मोठी अमाऊंट मागितली तेव्हा मी नाही देऊ शकत, मी कमीत कमी किमतीमध्ये काम करतोय, त्यामुळे मला पैसे देता येणार नाही. बांधवण नळ पाणी योजना बंद आहे, ही पण फक्त केसरकरमुळे. जनतेला पाणी नाही मिळालं तर चालेल, पण त्याला त्याच्या अगेन्स्ट पैसे पाहिजे. पैसे दुसरा एखादा बोलला असता बा पैसे नको देऊ, तू नळ पाणी योजना पूर्ण कर, मुलाबाळांच्या तोंडी पाणी लागू दे, बोलला का? काय त्याचा कार्याध्यक्ष आला बघ ना तुझ्या मंत्र्याकडे, कदाचित असतील अर्धे पैसे पोचवायचे तिकडे मातोश्रीला. आता असे पद कन्फर्म होत नाही ना पुढच्या वेळचं. बांधवण असा आमदार आहे, असा पालकमंत्री आहे, हा विकास करू शकत नाही. काय नाही ते आता गोव्याचे मंत्री येतात, आम्ही मंत्र्यांना मार्गदर्शनाला आणतो. तू तर मंत्री सिंधुदुर्गापेक्षा जास्त वेळ गोव्यातच असतो. विचारा पोलीस रिपोर्ट बघा, जो पोलीस पोचवायला जातो त्याने ना आम्हाला फोन करू शकतो, आता आमचं लोकेशन गोवा या ठिकाणी. आणि आमच्या पण ओळखी, आम्ही मुख्य सरकार चालवलं आणि इथे मुक्काम वाढव तर तुला कळेल इथल्या समस्या अडचणी, लोकांना काय त्रास होत होतो. बांधवानं काय करू शकत नाही. मला तुम्हाला विनंती करायची आहे, येणाऱ्या 21 तारीखला नवीन निर्धार करा की आपण परिवर्तन करूया. महाराष्ट्राचा सिंधुदुर्ग जिल्हा निसर्गरम्य जिल्हा, पर्यटन जिल्हा समृद्ध होऊया. एवढं निसर्गाने आपल्याला दिलंय. 121 किलोमीटरचा समुद्र आहे. गुंतवणूक न करता आपण मासे काढतो, मासे विकतो, करोड रुपयाचे मासे विकतो, कोणी इन्व्हेस्टमेंट नाही करत. हे देवानेच आपल्याला दिलेलं आहे. निसर्ग आहे, मासे आहे. हिल स्टेशन आंबोली सारखं आहे. खनिज आपल्याकडे आहेत 9 प्रकारची. आंबा, काजू, नारळ, सुपारी, फणस, करवंद वगैरे एवढी फळं आहेत आपल्याकडे. हिमाचल प्रदेशला एक सफरचंद आहे, पण सफरचंदावर अर्थव्यवस्था हिमाचल प्रदेशची. मलेशियाचं एकमेव पीक पाम तेल, एका पिकावर तो देश चाललाय. मग आपल्याकडे किती फळ आहेत, आपण त्या दृष्टीने प्रयत्न नाही करत. आंबा आहे, पण आंब्याचं उत्पादन बाय प्रोडक्ट फळ प्रक्रिया करून वाढवावं. सीझनला 5 रुपयाला विकणारा जाणारा आंबा त्याच्यावर फळ प्रक्रिया करून 50 रुपयाचा कसा बनवावा, 50 रुपयाला 60 रुपयाला कसा विकावा, या दृष्टीने अभ्यास करून प्रयत्न केला ते शक्य आहे. आपण कोकणी माणसांनी हा प्रयत्न नाही केला. गुजरातमध्ये सुरतमधील एका उद्योजकांनी केला. अख्खा आंबा टीनमध्ये पॅक केला, अख्खा तो आंबा. तो 9 महिने टिकवला त्यांनी, डब्यात टिकेल असं टेक्निक वापरतो आणि तो आंबा विकत होता. आपण असं काही गेलो नाही, केलं नाही. येईल ते पीक विकायचं, येतील ते पैसे घ्यायचे, गप्प बसायचं, त्रास नको आपल्याला. सकाळी न्यारी केली, दुपार झाली, 2 तास झोप, 2-3 तास झोप आली, संध्याकाळी फेरफटका मारला, दिवस संपला. आपली प्रगती कष्टाने, मेहनतीने आणि बुद्धिमत्तेची जोड देऊन केल्यास आपली प्रगती होईल. चला, ही प्रगती साध्य करण्यासाठी आपल्या हक्काचे माणसं आपल्याला निवडून द्यायचे. तुम्हाला उमेदवारीतून राजन तेली दिलेले आहे. 6 वर्षाला त्यांचा अनुभव आहे आमदार या नात्याने. माझ्या अंडर शिकलेले आहेत, कामं कशी करावी, अभ्यास कसा करावा, अधिकाऱ्याशी कसं बोलावं, अधिकाऱ्याने काम कसं करून घ्यावं. तर काम सोपंच आहे. आमचा रणजित पण वकील आहे, रणजित देसाई, कुडाळ मालवणचा उमेदवार, तरुण आहे, होतकरू आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्याची स्किल आहे, कौशल्य आहे त्याकडे. आणि म्हणून तोही यावेळी निवडून येणं आवश्यक आहे. तुमचे नातेवाईक जर कुडाळ मालवणमध्ये असतील त्याला सांगा. नितेश राणे ते 5 वर्ष आमदार आहे. नितेश राणे MBA आहे लंडन.
नितेश राणे 5 वर्ष विधिमंडळ गाजवलं. मी सांगत नाही, कोणी आमदार सांगतील किंवा मुख्यमंत्र्यांनी जाहीर कौतुक केलं ते. त्यामुळे 3 चांगले आहेत, तरुण आहेत. आणि काय कमी पडलं तर मी दिल्लीला खासदार म्हणून आहे, काय कमी पडू देणार. मलाही वर्षाला 5 कोटीचा फंड आहे, मी सावंतवाडीला देऊ शकतो. विकास कामांना लागलं तर सांगा, दरवर्षी देतो. आणि त्यामुळे आपल्याला हा विकास साध्य करायचा असल्यामुळे 21 तारीखला तुम्हाला सर्वांना मतदान करा. या वेळेला परिवर्तन करूया. 10 वर्ष करपलेली भाकरी या वेळेला बदलूया, तव्यावर पलटी करूया. त्या भाकरीला चव नाही, करपून गेले पुढे. बदलूया आणि आपण नवीन इतिहास निर्माण करूया. आणि हा कोकण, हा सिंधुदुर्ग, हा सावंतवाडी मतदारसंघ राज्यात सर्वात प्रगतीमध्ये पुढे आहे. इथले लोक सुखी आहेत, हे आपल्याला दाखवायचं असेल त्या 21 तारीखला तुम्ही सर्वजण मतदान केंद्रावर जा. तुमच्या पवित्र हाताने पवित्र निशाणी कपाट, पैसे साठवतात ते कपाट, राजन तसंच आहे ना, पैसे साठवणं. त्या कपाटाच्या पुढेच बटन आहे. तुमच्या पवित्र हाताने बटन दाबा आणि राजन केलेला तुमची सेवा करण्याची, मतदारसंघाचा विकास करण्याची संधी उपलब्ध कराल, ती द्याल अशी आशा व्यक्त करतो. आणि आज तुम्हाला हाक दिली असता, सभेची हाक दिली, तुम्ही ओ म्हणून सगळे उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. माझ्या कुलदैवत रामेश्वराला प्रार्थना करतो, असे माझे मतदार श्रोते मला लाभलेत, त्याबद्दल त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनोकामना रामेश्वरा पूर्ण कर अशी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.